Okay, hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay, sound and screen both are clear. Sound and screen both are clear. Okay, hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it? Okay, MHT-CET साठी हा जो सिलेबस आहे, ऍक्च्युली हा सिलेबस MHT-CET मध्ये नाहीये. हो, आय थिंक मी स्टार्टिंगलाच नोट केलंय पहा. These are not the syllabus included in the MHT-CET examination, but included in that's NEET examination. Get it? Then yes, this is the syllabus. This is the syllabus for the NEET examination. So please note down, those are the NEET-UG aspirant student. तर हे जे इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, तर इम्पॉर्टंट चॅप्टर दॅट्स इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियमचा अर्धा पार्ट आहे केमिकल इक्विलिब्रियम. याच्यामध्ये दोन पार्ट आहे, एक केमिकल इक्विलिब्रियम आणि दुसरा आयोनिक इक्विलिब्रियम. तर आयोनिक इक्विलिब्रियम हा सिलेबस मध्ये आहे, तुमच्या सीईटी मध्ये आहे, पण केमिकल नाहीये. तर तुम्हाला केमिकलचा स्टडी करायला लागेल. त्याच्यानंतर सोल्युशन मध्ये ओके दोन पार्ट येतात. एक येतात कॉन्सन्ट्रेशन टर्म्स आणि दुसरे कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. तर कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी सीईटी मध्ये आहे, पण कॉन्सन्ट्रेशन टर्म नाहीत. येतात, बरोबर आहे, नीट सारखेच क्वेश्चन येतात. येस क्रिश. देन कॉन्सन्ट्रेशन टर्म्स, तर कॉन्सन्ट्रेशन टर्म्स सीईटी मध्ये नाहीत, पण नीट साठी आहेत. आणि कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी तर आहे सीईटी मध्ये. त्याच्यानंतर आयोनिक इक्विलिब्रिया सीईटी मध्ये इन्क्लूड आहे, पण केमिकल नाहीये. तर केमिकलचा स्टडी करायला लागेल तुम्हाला. हा एक चॅप्टर आहे जनरल प्रिन्सिपल्स, हा पूर्ण चॅप्टर. याच्यातले काही पार्ट आहे तुम्हाला मेटलर्जी ओर्स मधला पार्ट आहे, हा एक इम्पॉर्टंट आहे. कॉन्सन्ट्रेशन टर्म्स लक्षात ठेवा. त्यानंतर केमिकल इक्विलिब्रियम आणि त्याच्यानंतर 15 ग्रुप नाहीये तुमच्या सिलेबस मध्ये सीईटी मध्ये, पण हा नीटला आहे 15 ग्रुप. त्याच्यानंतर क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट अँड द पिरियड टेबल. ओके, हा एक पार्ट. दिस इज द सिलेबस ऍक्च्युली. हा एक चॅप्टर. आणि त्याच्यानंतर हा पूर्ण 11 नंबरचा पी ब्लॉक एलिमेंट 13-14 ग्रुप. होल चॅप्टर नाही सीईटीला, पण नीट एक्झामला आहे. आणि ऑर्गॅनिक केमिस्ट्री सम बेसिक टेक्निक्सचा पार्ट नाहीये, पण हा टेक्निक्सचा पार्ट इकडे आहे. ठीक आहे, तर एवढा हा एक पार्ट आहे. त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री हा पार्ट एक इम्पॉर्टंट आहे. हा पार्ट सीईटी मध्ये इन्क्लूड नाहीये, पण नीट मध्ये इन्क्लूड आहे, लक्ष द्या. येस, नीट मध्ये सॅम सर JEE 78% भेटलेत. येस, 78% ना. येस, यू आर क्वालिफाईड. यू आर द क्वालिफाईड फॉर द IIT ॲडव्हान्स. तर प्लीज बी प्रिपेअर फॉर द IIT ॲडव्हान्स. ऑर्गॅनिक सिमिलर आहे. येस क्रिश, ऑर्गॅनिक सिमिलर आहे, सर्व 12च आहे ॲज इट इज, काहीच बदल नाही त्यामध्ये. त्याच्यानंतर बायोमॉलिक्युल. तर बायोमॉलिक्युल्स मध्ये तुमच्या सिलेबस मध्ये बायोमॉलिक्युल्स मध्ये कार्बोहायड्रेट्स, त्याच्यानंतर प्रोटीन्स, नंतर एन्झाइम्स. तर हे 3 पार्ट आहेत सिलेबस मध्ये, पण विटॅमिन्स आणि हा पार्ट नाही. विटॅमिन्स आणि एन्झाइम्स. तर विटॅमिन्स आणि एन्झाइम्स तुम्हाला करायला लागतील ना, लक्ष द्या. एक्स्ट्रा जे नीटचे स्टुडंट आहेत त्यांना विटॅमिन्स एन्झाइम्स करायला लागतील. कार्बोहायड्रेट प्रोटीन ऑलरेडी इन्क्लुडेड आहे. कार्बोहायड्रेट प्रोटीन्स एन्झाइम्स तो इन्क्लुडेड आहे, विटॅमिन्स एन्झाइम्स नाहीत. त्यामुळे तुम्हाला ते करायला लागेल. आणि एन्व्हायरमेंटल एक. ठीक आहे, तर एवढा हा सिलेबस इन्क्लूड आहे यामध्ये. देन मीन वाईल मी तुम्हाला CBSE NCERT पण एक्सप्लेन करेन. तर बायोमॉलिक्युल्स मध्ये जो पार्ट नाही बायोमॉलिक्युल्स मध्ये व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट इज रिलेटेड टू द विटॅमिन्स. बाकी सर्व इन्क्लुडेड आहे,
vitamins and the एन्झाईम्स इन्क्लुडेड आहे. एन्झाईमचा प्रॉब्लेम नाही, एन्झाईम्स होऊन जातील तुमचे. विटॅमिन्स हा टेबल IMP लक्षात द्या. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. हा जे मार्क करून देतोय मी तुम्हाला ते मार्क करा प्लीज. याच्यावर तुम्हाला क्वेश्चन अपेक्षित आहे, लक्षात द्या. व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. नीट मध्ये मोस्टली या टेबलच क्वेश्चन येतात. हा टेबल मार्क करा आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. या टेबल मधून क्वेश्चन येतात, लक्ष द्या. टेबल ओके. क्वेश्चन काय असतो? डिफीज, इट्स अ डिफिशियन्सी डिसीज आणि विटॅमिन एचं नाव, त्याचं नाव करा प्लीज. आता हे नाव करा आपण, हे नाव इम्पॉर्टंट आहे, केमिकल नाव. विटॅमिन B1 म्हणजे काय? थायमिन. विटॅमिन B2 म्हणजे रायबोफ्लाविन. हा क्वेश्चन मॅच द फॉलोइंग साठी असेल. दिस इज अ क्वेश्चन फॉर मॅच द फॉलोइंग. मॅच द फॉलोइंग. तर हे असे क्वेश्चन मोस्टली मॅच द फॉलोइंग मध्येच येतात. तर प्लीज दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हो, MCQs पण होणार आहे. विटॅमिन ए म्हणजे कोणतं? हार्डनिंग ऑफ द कॉर्निया ऑफ द आईज. तर प्लीज हे लक्षात ठेवा. दॅट्स ओके नोन ॲज अ झोपथॅलिया. झोपथॅलिया म्हणतात त्याला. ओके, थॅल्मिया पण म्हणतात त्याला. थॅल्मिया म्हणजे कोणतं? नाईट ब्लाइंडनेस. विटॅमिन ए, थॅल्मिया. विटॅमिन बी वन म्हणजे बेरी. लक्षात द्या, बेरी. लॉस ऑफ ॲपेटाईट, रिटार्ड ग्रोथ. विटॅमिन B2 ओके. सोर्सेस विचारणार नाही तुम्हाला, हेच विचारतं. सिलोसिस हे नोट करा. नंतर दॅट्स बर्निंग सेन्सेशन. ओके, जस्ट 1 मिनिट. आय हॅव इम्पॉर्टंट कॉल.
Hello dear students. Yes. Okay. What about the sound and screen? Is it clear? Okay. Sound and screen both are clear. Hello dear students. Yes. Okay. What about the sound and screen? Is it clear? Okay. Okay. Clear. Thank you. Okay. Now start the vitamin B1. Vitamin B1 for thiamine. Vitamin B1 thiamine is berry berry. Vitamin B1 thiamine berry berry. Loss of appetite, retarded growth. And number 2 is a vitamin B2 riboflavin. Vitamin B2 is a riboflavin. Cirrhosis, that's figuring at the corner of the mouth and lips. So these are the diseases. Nanta digestive disorder, burning sensation. Vitamin B6 known as a pyridoxine. तर ही नावं करा प्लीज. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हे नाव विचारतील. विटॅमिनचं नाव आणि त्यांचं केमिकल नेम. विटॅमिन नेम अँड देअर केमिकल नेम अँड देअर डिसीज. डिसीज विचारतील. सोर्स विचारणार नाही. डिसीज इम्पॉर्टंट आहे. कन्व्हल्जन हे करून जा आपण. विटॅमिन B6. विटॅमिन B12. विटॅमिन B12 त्याला रायबोफ्लॅविन पण म्हणतात. विटॅमिन B12 पण इम्पॉर्टंट आहे पर्निसियस ॲनिमिया. आरबीसी डिफिशियंट इन द हिमोग्लोबिन. हा विचारलाय लास्ट इयर मध्ये. जर का तुम्ही 2022चा क्वेश्चन पेपर पाहिला तर दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. आरबीसी डिफिशियंट इन हिमोग्लोबिन. विटॅमिन B12 नाव करा. नाव इम्पॉर्टंट आहे. विटॅमिन सी. विटॅमिन सी एस्कॉर्बिक ऍसिड. स्कर्वी. ब्लीडिंग गम्स. these are the bleeding gums. Vitamin D. Vitamin D it is for the आणि that's rickets. लक्षात ठेवा. नंतर ऑस्टिओमेलेसिया. ऑस्टिओमेलेसिया म्हणजे सॉफ्ट ऑफ बोन अँड द जॉईंट पेन. तर these are the vitamin D. हे सर्व विटॅमिन डी चे. त्याच्यानंतर विटॅमिन ई. विटॅमिन ई फॉर द increase the fragility of RBCs and muscular weakness. Muscular weakness, vitamin E. This is very important. Vitamin E for muscular weakness. And vitamin K increase blood clotting time. हा विचारला गेला क्वेश्चन so many times. हा यस सीईटी साठी पण होणार आहे. ठीक आहे. तर these are very important टेबल. तर प्लीज हा टेबल करा आपण. कारण ह्या टेबलवर क्वेश्चन येतात तुम्हाला. लक्ष द्या. मोस्टली टेबलचे क्वेश्चन्स आहे. आणि हे करायचंय वॉटर फॅट सोल्युबल विटॅमिन्स, वॉटर सोल्युबल विटॅमिन्स. आणि ते कोणते? फॅट सोल्युबल विटॅमिन्स कोणते? विटॅमिन ए, विटॅमिन डी, ई, के. दे स्टोर इन द लिव्हर अँड ॲडिपोज टिश्यू. आणि बी ग्रुप विटॅमिन्स अँड विटॅमिन सी आर सोल्युबल इन वॉटर. तेही करा आपण. दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट. आणि एक्सेप्ट द विटॅमिन B12 इन आवर बॉडी. दे कॅनॉट स्टोर. ते स्टोर राहत नाही. कॅनॉट बी स्टोर. water soluble and fat soluble vitamins. And the vitamin did not contain amino group. त्याच्यामध्ये amino group नसतो. लक्ष द्या. हे नोट करून घ्या आपण. व्हेरी इम्पॉर्टंट. विटॅमिनचं फंक्शन्स एक विचारते तुम्हाला. फंक्शन्स इम्पॉर्टंट. Plant can synthesize the vitamin particularly. And table IMP लक्षात. These are very important table. याचे क्वेश्चन्स येतात. क्वेश्चन्स ह्या लेवलला येतात. विटॅमिन्स. So these are the questions actually. The RBC deficiency is the deficiency disease of vitamin B12, 6, B1, B2. The RBC deficiency is deficiency disease of this is vitamin B12. RBC deficiency in hemoglobin. Get it?
Okay, next question. Deficiency of which vitamin causes osteomalacia? Osteomalacia. Deficiency of which vitamins causes osteomalacia? स्क्रीन विजिबल आहे का सर्वांना? एकदा चेक करा बरं. येस मोहित. येस येस शुअर शुअर. नाही ऍक्च्युअली नीटचे स्टुडंट ना, नीटच्या स्टुडंटचं स्टार्टिंगला घेऊन टाकू मग ठीक आहे. ऑस्टिओमेलेसिया डिफिशियन्सी विच विटॅमिन कॉजेस द ऑस्टिओमेलेसिया. आणि 2 क्वेश्चन, हे 2 क्वेश्चन IMP लक्षात. आरबीसी डिफिशियन्सी विटॅमिन B12 अँड द डिफिशियन्सी ऑस्टिओमेलेसिया. विटॅमिन डी माहिती ना, याचा आन्सर विटॅमिन डी आहे. विटॅमिन डी इज द आन्सर. नेक्स्ट पार्ट. याच्यानंतर तर हा एक विटॅमिनचा पार्ट आहे. विटॅमिन्स नंतर तुम्हाला विचारलं जातं हार्मोन्स. हार्मोन्स एक इन्क्लूड आहे तुमच्या सिलेबसमध्ये. अमिनो ऍसिडचे लेटर करून जा आपण. लक्ष द्या, हे लेटर्स ना, 1 लेटर कोड. दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट. 1 लेटर कोड, 1 लेटर कोड आणि 3 लेटर सिम्बॉल. हे नाव 3 लेटर सिम्बॉल इझी आहे कारण ते तुम्ही ओळखता, पण हे पण करून जा आपण प्लीज. हे इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. गेट इट. दिस आर द 3 लेटर. ओके, 1 लेटर सिम्बॉल. क्यू म्हणजे कोण? ग्लुटामाइन. क्यू स्टँड फॉर ग्लुटामाइन. अँड डब्ल्यू एक घेऊ आपण. डब्ल्यू म्हणजे ट्रिप्टोफॅन. टायरोसिन साठी वाय. टायरोसिन हॅज अ सिम्बॉल वाय. एन स्टँड फॉर द दॅट्स ऍस्पर्जिन. सी स्टँड फॉर सिस्टीन. एफ म्हणजे फिनाइलिन. सिंगल लेटर सिम्बॉल IMP लक्ष द्या. एच हिस्टिडीन. पी प्रोलिन. म्हणजे थोडे ऑड वर्ड आहे ना, ऑड करून जा आपण. हिस्टिडीनचा एच हा मॅच होतोय, प्रोलिन पी. पण जे बाकीचे ना ते करा. ट्रिप्टोफॅन डब्ल्यू ऑड मॅच होतात. ऑड म्हणजे एमचा मिथेनॉल नका करू आपण, म्हणजे हा करा. एफ एक करून जा वाय. ठीक आहे. टी नंतर ऍस्पर्जिन करा. क्यू करा आपण. क्यू ग्लुटामाइन. कारण जे फर्स्ट लेटरला मॅच होतात ते तुम्हाला विचारणार नाहीत. हो, कारण तुम्ही तसे पण फर्स्ट लेटरला मॅच करणार ना. ऍस्पर्टिक ऍसिड डी. हा हे करा. ई के. अर्जिनाइन जी. हेच विचारतील. आयसोल्युसिन आय नाही विचारणार तुम्हाला. ठीक आहे. नंतर ग्लायसिन जी. एल्निन व्हॅलेन एल लुसिन होय. जेवढे मार्क केले तेवढे करा आपण. दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट. हा, असर्शन रिझनचे क्वेश्चन. येस पार्थ. असर्शन रिझन हा घेतो क्रिश. होणार आहे, सीईटीचे पण होणार आहे. असर्शन रिझनचे क्वेश्चन येतात मोस्टली. ओके, सिंगल लेटर सिम्बॉल करून जा आपण. सिम्बॉल इम्पॉर्टंट आहे. हार्मोनचा एक पार्ट आहे. हार्मोनचा एकदम थोडा पार्ट येतो यामध्ये. Yes, this is a question actually. Hormones. Which of the following hormone is produced under the condition of stress which stimulate the glycogenesis in the liver of the human being? Under the stress hormone कोणते? Under the stress. So this is the adrenaline. कोणी adrenaline म्हणतात त्याला.
आणि थायरॉक्सिन माहिती आहे तुम्हाला, थायरॉइडिन, नंतर इन्सुलिन, पॅन्क्रियाज, इस्ट्रोडायल, इट. हा येस होऊ शकतं. ठीक आहे, तर हा हार्मोनचा पार्ट आहे. हार्मोन्स एक इम्पॉर्टंट आहे. देन त्याच्यानंतर पुढचा जो चॅप्टर येतो नेक्स्ट, एव्हरीडे लाईफ, केमिस्ट्री ऑफ द एव्हरीडे लाईफ. एक लक्ष द्या, हा चॅप्टर टू मच इम्पॉर्टंट आहे. याच्यावर एक क्वेश्चन शुअर आहे तुम्हाला. केमिस्ट्री ऑफ द दॅट्स इन द एव्हरीडे लाईफ. नीटचे स्टुडंट आहे त्याने हा चॅप्टर चांगला करा. याच्यामध्ये ड्रग्स आहे. हा, तर याच्यामध्ये ड्रग टार्गेट इंटरॅक्शन्स हे करून जा आपण. ड्रग टार्गेट इंटरॅक्शन्स, ड्रग टार्गेट इंटरॅक्शन, त्यांच्यामध्ये अगोनॅस्टिक, अँटीअगोनॅस्टिक, एन्झाईम इनिबिटर म्हणजे कोण? एन्झाईम इनिबिटर इनिबिट द कॅटलिटी ऑफ, let's mention the category. These are the blocking the binding site of the enzyme. नंतर कॉम्पिटिटिव्ह इनिबिटर म्हणजे काय? व्हॉट इज अ कॉम्पिटिटिव्ह इनिबिटर? ॲलोस्टेरिक साइट्स, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ॲलोस्टेरिक साइट्स म्हणजे काय? आणि एन्झाईम अँड इनिबिटर स्ट्रॉंग कोव्हलंट बॉन्ड असणार. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ड्रग रिसेप्टर अँड द ड्रग टार्गेट. केमिकल मॅसेंजर म्हणजे काय? केमिकल मॅसेंजर, बाइंडिंग साइट ऑफ रिसेप्टर प्रोटीन्स. नंतर अँटीअगोनॅस्टिक, अँटीअगोनॅस्टिक आणि अगोनॅस्टिक. व्हॉट इज बाय अँटीअगोनॅस्टिक अँड अगोनॅस्टिक. आणि काही ड्रग्स आहे, ड्रग्स मध्ये अँटीऍसिड्स असेल, ओके, अगोनॅस्टिक. देन त्याच्यानंतर हे ड्रगची नावं करून जा प्लीज. ड्रगची नाव इम्पॉर्टंट आहे. हिस्टिडीन, सिमेंटिडीन, रॅनिटिडीन, जेंटॅक. दीज आर द ओके अँटीऍसिड्स मध्ये, पर्टिक्युलर अँटीऍसिड्स मध्ये. अँटीहिस्टामाइन्स, अँटीहिस्टामाइन्सची नावं लक्षात ठेवा. डिमिटॅपसिन, सेल्डेन, these are the antihistamines. नंतर न्यूरोलॉजिकली ऍक्टिव्ह ड्रग्स. न्यूरोलॉजिकली ऍक्टिव्ह ड्रग्स मध्ये ट्रँक्युलायझर, ट्रँक्युलायझर अँड द एनालॉजिक्स आर द न्यूरोलॉजिकली ऍक्टिव्ह ड्रग्स. एनालॉजिक्स मध्ये पेन किलर. हा स्ट्रक्चर विचारतो तुम्हाला, पण स्ट्रक्चर मध्ये ओके ओळखण्यासाठी विचारतो. अँटीफाय द स्ट्रक्चर. अँटी डिप्रेसंट, इप्रिनोझाइड, नंतर नार्डेल, ओके नोन ॲज अ फिनलॅझिन. आणि एक नावं करून जा, इक्वॅनिल, मेफ्रोगमेट, क्लोरोडायझिपॉक्साइड. ड्रगची नावं इम्पॉर्टंट आहे. बायब्युरेट्स, बायब्युरेट्स म्हणजे काय? हिप्नॉटिक. बायब्युरेट्स आर हिप्नॉटिक, दॅट इज स्लीप प्रोड्युसिंग एजंट्स. आणि ते दोन येतात, एक व्हॅलियम अँड द सिरोटॉनिन. ओके, दॅट्स अ व्हॅलियम अँड द सिरोटॉनिन. हे दोन येतात बायब्युरेट्स मध्ये. वर्नॉल येतात, हे डेरिव्हेटिव्ह ऑफ द बायब्युरेटिक ऍसिड मध्ये. वर्नॉल, एमिटाल इम्पॉर्टंट आहे. नंतर ल्युमिनॉल अँड द सिक्युनॉल. So these are the names of the drugs. Tranquilizer and the barbiturates. Analgesics मध्ये दोन कॅटेगरीज येतात, एक नॉन नार्कोटिक म्हणजे नॉन ॲडिक्टिव्ह आणि दुसरे नार्कोटिक. देयर इज अ टू कॅटेगरी फॉर द एनालॉजिक्स, नॉन नार्कोटिक अँड नार्कोटिक. जे नॉन नार्कोटिक असतात ते नॉन ॲडिक्टिव्ह असतात आणि ते अँटीपायरेटिक पण काम करतात. त्यांचे बेस्ट एक्झाम्पल्स आहे
एस्प्रिन, एस्प्रिन नोट करा, एस्प्रिन इंपॉर्टेंट है. प्रोस्टाग्लैंडिन, chemical known as a prostaglandin. Aspirin inhibit the synthesis of chemicals known as prostaglandin, which stimulate the inflammation in the tissue and the causes the pain. That's a prostaglandin. And a prostaglandin important है, which stimulate the inflammation in the tissue and cause the pain. These drugs are effective in relieving the skeletal pain such that the due to arthritis. These drugs many have the effects such as the reducing fever, that's prevents and also prevent the platelet coagulation. Prevent the platelet coagulation म्हणजे काय, anti blood clotting action. So it is prevent the heart attack. So it is used in the prevention of the heart attack. That's anti blood clotting agent आहे. आणि प्रोस्टाग्लॅंडिन लक्षात ठेवा, म्हणजे ॲस्पिरिन इनिबिट द सिंथेसिस ऑफ केमिकल नोन ॲज द प्रोस्टाग्लॅंडिन. नार्कोटिक्स, नार्कोटिक्स मध्ये व्हेरी इम्पॉर्टंट मॉर्फिन अँड मेनी ऑफ द होमोलॉगी. तर नार्कोटिक्स मध्ये दीज आर द स्लीप प्रोड्युसिंग, रिलीव्ह द पेन, स्लीप प्रोड्युसिंग. Opium, it is obtained from the opium poppy, very important. Narcotics, morphine narcotics, so these are the obtained from the opium poppy. So these are the plant actually, and these analgesics that's mostly used in the relieving the that's post operative pain, cardiac pain, pains in the that's the terminal cancer and the childbirth. This is very important. Narcotic analgesics, what are their uses? Uses विचारतील तुम्हाला आणि यांचं स्ट्रक्चर विचारतील. स्ट्रक्चर मध्ये चेंज लक्षात ठेवा फक्त. हा ओएसी, हा ओएसी म्हणजे हा डायएसिटेट आहे. दिस इज द डायएसिटेट. हिरोईन हा डायएसिटेट आहे, डायएसिटेट. आणि इथे OCS3, OCS3 कोडिन. Antimicrobial, antimicrobial. तर अँटीमायक्रोबियल मध्ये अँटीबायोटिक एक येतं. अँटीबायोटिक टू किल द मायक्रो ऑर्गॅनिझम सच एज बॅक्टेरिया, व्हायरसेस, फंजाय अँड द पॅथोजन्स. अँटीबायोटिक्स मध्ये लक्षात ठेवा, हे ड्रग्स आहे ना, इम्पॉर्टंट आहे. एस्पिरिनामाइन, नंतर नेक्स्ट इज सॅल्वर्सन. these are the two very important drugs, and this is actually used in the syphilis. This is very written as a syphilis, which causes the syphilis. याच्यावर क्वेश्चन असेल ना तुम्हाला, syphilis. So these are the salvarsan, protonosil, sulfanilamide, sulfapyridine and azodize. नाव लक्षात ठेवा, नाव इम्पॉर्टंट आहे. प्रोटोनोसिल इम्पॉर्टंट आहे. सल्फनामाइड ऍक्टिव्ह ड्रग्स, these are the active drugs. Next is the bactericidal and bacteriostatic. Bacteriostatic. यांचे examples important आहे. These are the examples. हे examples करा आपण. एक्झाम्पल IMP आहेत. आणि त्याच्यानंतर ब्रॉड स्पेक्ट्रम, नॅरो स्पेक्ट्रम. नॅरो स्पेक्ट्रम म्हणजे लिमिटेड स्पेक्ट्रम. पेनिसिलिन जी, नॅनो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक. याच्यावर क्वेश्चन विचारले गेले तर लक्षात. आणि दॅट्स एम्ब्लॉक्झिन अँड दॅट्स एम्पिसिलिन. These are the synthetic modification of that's a penicillin. And the chloroamphenicol is very important. Typhoid, dysentery, asthma, acute fever, certain form of urinary infection, meningitis and the pneumonia.
नंतर व्हँकोमायसिन, हे एक लक्षात ठेवा. व्हँकोमायसिन अँड द ऑप्लॅक्सिन ब्रॉड स्पेक्ट्रम मध्ये येतात. दीज आर द ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक. व्हँकोमायसिन हे विचारतील तुम्हाला. नंतर अजून एक आहे डायझिसिरिन एक आहे. टॉक्सिक टू द सर्टन स्ट्रेन्स ऑफ कॅन्सर सेल. ड्रगची नाव लक्षात ठेवा. ड्रग नाव ऍक्च्युअली क्वेश्चन त्याच्या नावाच येईल. Antiseptic and the disinfectant. Sopramycin is antiseptic. Furacin is the antiseptic. These are the antiseptic. Next is the Dettol. What is the Dettol? Dettol म्हणजे काय? Dettol is a mixture of chlorothanol and terpinol. हे IMP लक्षात. Dettol म्हणजे काय? Dettol म्हणजे chlorothanol and the terpinol. That's a formula based numerical. सोप्रामायसिन, फ्युरॅसिन इम्पॉर्टंट आहे, लक्षात आहे. टिंचर आयोडीन म्हणजे टिंचर आयोडीन मध्ये 2 to 3% सोल्युशन अल्कोहोल वॉटर मिक्सचर आहे आणि पॉवरफुल अँटीसेप्टिक आहे. आयोडीन आयोडोफॉर्म मध्ये वापरतात. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. डिसइन्फेक्टंट 0.2% फिनॉल असेल तर अँटीसेप्टिक आहे आणि जर का हायर असेल तर इट इज ऍक्ट्स एज अ डिसइन्फेक्टंट. So it is acts as a both 0.22 ppm aqueous solution chlorine concentration and sulfur dioxide very low concentration are disinfectant. Very low concentration हे important आहे. अँटीफर्टिलिटी ड्रग्स हे विचारते. अँटीफर्टिलिटी ड्रग्सचे दोन नावे लक्षात द्या. ओके, दॅट्स नॉरइथेनड्रोन अँड द नोवेस्ट्रॉल. Novestrol and the non-ethindrone, and these are the estrone derivative, particularly estrone derivative. आणि प्रोजेस्टेरॉन, तर प्रोजेस्टेरॉन डेरिव्हेटिव्ह मध्ये सिंथेटिक प्रोजेस्टेरॉन आहे. नाव लक्षात ठेवा. नॉरइथेनड्रोन इज अन एक्झाम्पल ऑफ द सिंथेटिक प्रोजेस्टेरॉन. तुम्हाला विचारते सिंथेटिक प्रोजेस्टेरॉन कोण आहे? नॉन-इथेनड्रोन. इट इज यूज ॲज अ अँटीफर्टिलिटी ड्रग्स. आणि जे इस्ट्रोनचे डेरिव्हेटिव्ह असतात, इस्ट्रोन डेरिव्हेटिव्ह, तर ते असतात नोवेस्ट्रॉल. नोवेस्ट्रॉल हे इस्ट्रोनचे डेरिव्हेटिव्ह. दीज आर द डेरिव्हेटिव्ह ऑफ इस्ट्रोन. आणि याच्यावर क्वेश्चन असेल तुम्हाला. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. अँटीफर्टिलिटी ड्रग्स. म्हणजे प्रोजेस्टेरॉन सप्रेस द ओव्युलेशन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. प्रोजेस्टेरॉन सप्रेस द ओव्युलेशन्स. आता केमिकल्स इन फूड हे बायोलॉजी मध्ये पण आय थिंक तुम्हाला, बरोबर का? अँटीफर्टिलिटी ड्रग्स मध्ये केमिकल्स इन फूड मध्ये व्हेरी इम्पॉर्टंट आर्टिफिशियल स्वीटनिंग एजंट. आर्टिफिशियल स्वीटनिंग एजंट म्हणजे आर्टिफिशियल स्वीटनिंग एजंट का वापरायचे? बिकॉज इट डज नॉट हॅव एनी कॅलोरिफिक व्हॅल्यू. आणि ऑर्थोसल्फो बेन्झिडामाइड नोन ॲज अ सॅकॅरिन इज द फर्स्ट पॉप्युलर दॅट्स अ आर्टिफिशियल स्वीटनिंग एजंट. सॅकॅरिन हे नाव लक्षात ठेवा. सॅकॅरिन म्हणजे ऑर्थोसल्फो बेन्झिडामाइड. आणि देन इट इज सिक्रेटेड, इट इज दॅट्स एक्सक्रीटेड फ्रॉम द बॉडी इन द युरिन एक्सचेंज मध्ये. तर हे एक इम्पॉर्टंट लक्षात. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये ही व्हॅल्यूज घ्या आपण. व्हॅल्यू इम्पॉर्टंट आहे. ॲस्पर्टॅमाइनची आणि स्वीटनेस व्हॅल्यू इन कंपॅरिझन टू केन शुगर. Sweetness value in comparison to cane sugar. Okay, next has a saccharin. Saccharin has a, okay, that's a sweetness value 550.
Sucralose has a sweetness value 600. Sweetness value करा. Alitamate has a sweetness value 2000. तर सर्वात जास्त स्वीटनेस म्हणजे कोणी? Alitam आहे. Alitam having the highest sweetness value. त्यांच्यात तर युजेस पण नोट केले तिथे. That's aspartame. Aspartame is the most successful and widely used artificial sweetening agent. 100 times more sweet than the cane sugar. Methyl ester. It is the methyl ester of dipeptide form of aspartic acid and phenylalanine. हे important आहे कारण हे दोन्ही पण काय अमिनो ऍसिड आहे. Both are the amino acids and these are the limited to cold food, soft drinks because it is unstable at the high temperature, cooking temperature. ते विचारतील तुम्हाला which one used as a for cooking. The aspartame is used as a cooking and actually it is the that's the diester, methyl ester of the dipeptide and dipeptide म्हणजे aspartic acid and the phenylalanine. Alitam high potency sweetener है, more stable than the aspartame. The control of sweetness of food is difficult while using it. Alitam. Okay, very high sweetness value. Nearly 2000 value येते माहिती नाही 2000. Alitamate सर्वात जास्त आहे 2000. Sucralose लक्षात ठेवा. Trichloro-derivative of sucrose. Trichloro-derivative of sucrose म्हणजे sucralose. And then it is stable at the cooking temperature. नंतर फूड प्रिझर्वेटिव्ह मध्ये सोडियम बेन्झोएट, टेबल सॉल्ट, शुगर ठीक आहे. सोडियम बेन्झोएट लक्षात ठेवा. सोडियम बेन्झोएट इम्पॉर्टंट आहे. नंतर अजून काय? स्कॉर्बिक ऍसिड, सॉल्ट ऑफ स्कॉर्बिक ऍसिड अँड प्रोपॅनिक ऍसिड. सॉल्ट ऑफ ओके स्कॉर्बिक ऍसिड अँड प्रोपॅनिक ऍसिड. antioxidant in food. Okay, these are the two most familiar antioxidants: butyrated hydroxytoluene and butyrated hydroxyanisole, BHA and BHT. The दोन example लक्षात ठेवा. These are very important antioxidant in food. BHT and BHA त्यांचा लॉंग फॉर्म. BHA म्हणजे काय? butylated hydroxytoluene, that's anisole, and butyrated hydroxytoluene. आणि ते कुठे वापरायचं? The addition of BHA to butter. BHA is used in butter, increases shelf life from the months to years. यूज लक्षात ठेवा. यूज एक इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला यूज विचारते नाही यामध्ये. And another is a citric acid. Citric also as an antioxidant. Citric acid. Sulfur dioxide and sulfite, antioxidant for wines and beer, sugar syrup, curd, peel or dried fruits and vegetables. Sulfur dioxide and sulfite and citric acid. So these are the antioxidant in food. हो यांची नाव लक्षात ठेवा. नाव इम्पॉर्टंट आहे. क्लिझिंग एजंट एक विचारते तुम्हाला. डिटर्जंट. क्लिझिंग मध्ये डिटर्जंट, सोप्स अँड सिंथेटिक डिटर्जंट. आणि ऍक्च्युअली ते काय असणार आहे? दॅट्स ओके सोडियम सॉल्ट ऑफ द हायर फॅटी ऍसिड्स. ओके सोडियम स्टिरेट. म्हणजे सोपमध्ये सोपचा फॉर्म्युला लक्षात ठेवा. सोडियम और पोटॅशियम सॉल्ट ऑफ लॉंग चेन फॅटी ऍसिड्स. Saponification reaction. These are along with the saponification reaction. This is the glycerol ester of fatty acids. And soap containing the sodium salt are formed by heating fat. एक लक्षात ठेवा. heating fat.
गेट इट. आणि नंतर दॅट्स अ टाइप्स ऑफ सोप. ओके, सोपच्या टाइप्स मध्ये कटायनिक सोप, अनआयोनिक सोप, सॉफ्ट सोप, हार्ड सोप, these are the types. Laundry soap contain that's a pure sodium, that's a rosinate. त्यांचे एक्झाम्पल्स मध्ये लक्षात ठेवा, कटायनिक सोप, अनआयोनिक सोप. आणि डिटर्जंट मध्ये एक येतात. ओके, सिंथेटिक डिटर्जंट, अनआयोनिक, कटायनिक आणि नॉन आयोनिक. एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये. जे एक्झाम्पल्स दिलेत ना, एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्हाला ते एक्झाम्पल्स विचारतील कोण कटायनिक आहे, कोण अनआयोनिक आहे आणि वेर इट इज यूज. अनआयोनिक डिटर्जंट आर यूज इन टूथपेस्ट. तर टूथपेस्ट मध्ये अनआयोनिक आहे. हे मॅच द फॉलोइंगला क्वेश्चन येतील. क्वेश्चन फॉर मॅच द फॉलोइंग. कटायनिक डिटर्जंट, cityl triammonium, that's a bromide. This is known as a cationic. And where it is used? It is used as a germicidal property. Cationic detergent, germicidal. Air conditioning मध्ये, particularly air conditioner. And these are the expensive आहे. नंतर नॉन आयोनिक डिटर्जंट मध्ये स्टिरिक ऍसिड. एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. लिक्विड डिश वॉशिंग डिटर्जंट हे नॉन आयोनिक असतात. लिक्विड डिश वॉशिंग डिटर्जंट आर नॉन आयोनिक. मायसिलिया फॉर्मेशन, इट इज अ मेकॅनिझम. ओके, तर हे लक्षात ठेवा आपण. दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट. जर का हायली ब्रँच असेल, हायड्रोकार्बन ब्रँच, highly branch, so these are the non-biodegradable. And if there is that's unbranch, highly branch असे ना, hydrocarbon chain is highly branch, then bacteria cannot degrade this easily. म्हणजे हायली ब्रँच नको, तर लिनियर पाहिजे. लिनियर असेल तर बायोडिग्रेडेबल, आणि ब्रँच असेल तर नॉन बायोडिग्रेडेबल. मग हा क्वेश्चन विचारते तुम्हाला, हायड्रोकार्बन चेन इज हायली ब्रँच, देन बॅक्टेरिया कॅन नॉट डिग्रेड दिस इझिली, सो इट इज नॉन बायोडिग्रेडेबल डिटर्जंट. आणि इफ देर इज अ लिनियर अनब्रँच चेन, सो इट इज अ बायोडिग्रेडेबल डिटर्जंट. म्हणजे पहा इथे नोट केले, अनब्रँच चेन कॅन बी बायोडिग्रेडेबल मोर इझिली अँड हेन्स पोल्युशन इज प्रिव्हेंटेड. अनब्रँच पाहिजे, अनब्रँच म्हणजे लिनियर. बरोबर का? तर दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हे नोट करा, अनब्रँच चेन कॅन बी बायोडिग्रेडेबल. याच्यावर क्वेश्चन अपेक्षित आहे तुम्हाला एक. गेट इट. देन नंतर खाली क्वेश्चन्स आहे. मोस्टली याचे क्वेश्चन जे येतात, झाले सर्वांचं. Then now start the questions. The questions from that's the chemicals in medicine. Yeah, these are the questions from NEET examination 2022. हा 2022 चा क्वेश्चन आहे नीट एक्झाम साठीचा. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. तर मला आन्सर देऊ शकता आपण. अँटी ऍसिड्स कोण आहे? अँटी हिस्टामाइन, एनाल्जेसिक्स अँड अँटी मायक्रोबियल. Yes, please give me answer. Antacid. What is the antacids? Antihistamines, analgesics. If you match anyone, we'll get the answer. Analgesics is a morphine. Morphine analgesics माहिती आहे तुम्हाला. C चं सेकंड आहे. C चं सेकंड असेल तर तुम्ही दोन ऑप्शन कट करू शकता. अँटीमायक्रोबियल. अँटीमायक्रोबियल कोण आहे? अँटीमायक्रोबियल असणारे
सल्वर्सन ना, सिपिलिस मध्ये सल्वर्सन. तर डीचं फर्स्ट असेल तर कोणता ऑप्शन आहे? फोर्थ ऑप्शन. ओके, इफ यू मॅच एनी वन you rule out the two option, and if you match any two, yes, definitely will give the answer. Get it? Is there any doubt? Antacids cimentidine आहे, cimentidine. आणि नंतर कोण राहतो? दॅट्स अँटीहिस्टामिन म्हणजे कोणतं? सेल्डेन. हा येस फोर ऑप्शन, फोर्थ. गुड, छान. येस, यू आर राईट. Next question, given below are the two statements. Aspirin and paracetamol belongs to the class of narcotic. Aspirin and the paracetamol हे narcotic नाही आहे. This is wrong statement. हे narcotic नाही, हे non narcotics आहे. Morphine and heroin are the non narcotic. Morphine आणि heroin हे non narcotic नाही, हे narcotics आहे. तर हे दोन्ही statement wrong आहे. These are the both are wrong statement, false statement. Both statements are false. Get it? The NEET's question 2021. This is a question from the 2021. Next question. Which of the following not true about the chloroamphenicol? Chloroamphenicol बद्दल कोणतं स्टेटमेंट इनकरेक्ट आहे? It is a broad spectrum antibiotic. It is not a bactericidal, bacteriostatic, inhibit the growth, only gram positive. Among the following the narrow spectrum antibiotic is ampicillin, amphoxicillin, chloroamphenicol, penicillin. Mixture of chlorozanol and terpinol. मी सांगितलं तुम्हाला मिक्सचर ऑफ क्लोरोझॅनॉल अँड टर्पिनॉल म्हणजे डेटॉल. मग डेटॉल कोण आहे? अँटीसेप्टिक आहे का अँटीपायरेटिक, अँटीबायोटिक, एनालॉजिक्स? अँटीसेप्टिक आहे, माहिती ना, डेटॉल इज अँटीसेप्टिक. विच ऑफ द फॉलोइंग इन एन एनालॉजिक्स? एनालॉजिक्स कोण आहे? नोवाल्जिन, पेनिसिलिन, स्ट्रेप्टोमायसिन, क्लोरोमायसिटिन. व्हॉट इज द एनालॉजिक्स? एनालॉजिक्स म्हणजे टू किल द, दॅट्स अ पेन किलर. स्ट्रेप्टोमायसिन, पेनिसिलिन अँटीबायोटिक्स आहे. नोवाल्जिन, क्लोरोमायसिटिन. Biethanol is generally added to the soap as an additive, function as. Biethanol सोप मध्ये ऍड करतात, ते माहिती ना, अँटीसेप्टिक म्हणून काम करतात. इट इज यूज एज अँटीसेप्टिक. डेटॉल इज मिक्सचर ऑफ, डेटॉल कोण आहे? क्लोरोझॅनल अँड द दॅट्स अ टर्पिनॉल. आत्ताच पाहिलं ना आपण, क्लोरोझॅनल अँड द टर्पिनॉल, डेटॉल. नेक्स्ट, अँटीसेप्टिक अँड डिसइन्फेक्टंट आयदर किल ऑर प्रिव्हेंट द ग्रोथ ऑफ मायक्रोऑर्गॅनिझम. आयडेंटिफाय विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट नॉट ट्रू. Disinfectant harm the living tissue. This is correct. It is correct. 0.2 phenol antiseptic है, 1% disinfectant है. Correct है. Chlorine and iodine are used as a strong disinfectant. तो strong disinfectant कौन है? Iodine है. Chlorine नहीं है. Chlorine is not a strong. हाँ पण disinfectant ना iodine. हाँ म्हणजे iodine है. It is a disinfectant नहीं. Dilute solution boric acid. Strong antiseptic है. Strong antiseptic. ठीक है, these are the questions. Okay, next question is chemicals in medicine, chemicals in food. Yes, these are the chemicals in food. Artificial sweetener which is stable under cold condition. Cold condition ला कोणतं स्टेबल असणार आहे? कोल्ड कंडिशन स्टेबल आठवते तुम्हाला? कोल्ड कंडिशन साठी स्टेबल कोण असेल? एस्पर्टिमेट. बस एकच 2014 चा क्वेश्चन आहे हा, पण हे इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या, कारण एक एक पेपर असतो ना त्याच्यामुळे. ठीक आहे. केमिकल्स इन फूड, that's a cleansing agent. Cleansing agent चे क्वेश्चन असे होतात. Which of the following is cationic?
Cationic, that's a detergent. Cationic कोण आहे? Which of the following is cationic? Citrate, trimethyl ammonium bromide, sodium lauryl sulfate, sodium stearate, sodium dodecyl benzene sulfonate. Get it even? त्याच्यानंतर हार्मोनचे मी सांगितलं तुम्हाला, हार्मोन्स, विटॅमिन्स. ओके, नेक्स्ट चॅप्टर मध्ये मेटलर्जी. ओके, हा यामध्ये एक आपण करून जा सोल्युशन मध्ये. सोल्युशनच्या स्टार्टिंगला ना कॉन्सन्ट्रेशन टर्म एक्सप्रेसिंग द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन हे एक विचारतात तुम्हाला. एक्सप्रेसिंग कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन याच्यावर क्वेश्चन लास्ट इयर मध्ये, पण हा पार्ट ओके सीईटी मध्ये नाहीये. सो दिस इज नॉट इन सीईटी बट इन द नीट एक्झाम. एक्सप्रेसिंग कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन्स. मग कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन मध्ये मास पर्सेंटेज एक इम्पॉर्टंट आहे, व्हॉल्यूम पर्सेंटेज. पण तुम्ही काय करा, हे काही इझी विचारणार नाही तुम्हाला. इम्पॉर्टंट पार्ट आहे पार्ट्स पर मिलियन एक करा आपण, पार्ट्स पर मिलियन. व्हेरी ट्रेसेस प्रेझेंट इन ट्रेसेस क्वांटिटी. मग ट्रेसेस क्वांटिटी असेल तर पीपीएम लक्षात ठेवा. ट्रेसेस क्वांटिटी असेल तर काय असेल, दॅट्स अ पीपीएम. मोल फ्रॅक्शन हे आयएमपी आहे, दिस इज आयएमपी. मोल फ्रॅक्शन आणि फॉर्म्युला, मोल फ्रॅक्शन फॉर्म्युला. आणि त्याच्यानंतर मोलॅलिटी, पर्टिक्युलर मोलॅरिटी एक आहे, मोलॅरिटी. आणि टेम्परेचर डिपेंडंट आहे, मोलॅरिटी इज टेम्परेचर डिपेंडंट. गेट इट? ते एक नोट करून घ्या आपण, मोलॅलिटी. हा मोलॅलिटी आयएमपी लक्षात द्या. मोलॅरिटी इज टेम्परेचर इंडिपेंडंट. वेर इट इज रिटन ॲज टेम्परेचर इंडिपेंडंट म्हणजे मास पर्सेंटेज मोल फ्रॅक्शन मोलॅलिटी आर इंडिपेंडंट ऑफ टेम्परेचर. Whereas the molarity is the function of temperature, so it is temperature dependent. Temperature independent, temperature dependent हे विचारतील तुम्हाला. ठीक आहे. आणि फॉर्म्युला. and dissolve in 1 kg of solvent water. बस. नंतर हा बाकीचा सोल्युबिलिटी आहे महाराष्ट्रामध्ये, MHT-CET ला आहे इन्क्लुडेड, पण नीट मध्ये नाही. नीट मध्ये मोलॅरिटी हे कॉन्सन्ट्रेशन टर्म्स नाही, ते म्हणजे कॉन्सन्ट्रेशन टर्म्स आहेत हे तुम्हाला करायला लागतील. ठीक आहे. त्याचे क्वेश्चन्स कसे आहेत आपल्याला, दीज आर द क्वेश्चन्स. कॉन्सन्ट्रेशन टर्म्स in 1 molar solution that contain 0.5 mole of solute. जर का 0.5 मोल असेल there is, तर एक लक्षात द्या, 1 मोल असेल, 1 मोल in 1 kg solvent, 1 kg solvent. तर 0.5 मोल असेल, 0.5 मोल 1 मोलर सोल्युशन ना, मग 0.5 मोल असेल तर हाफ केजी ना, हाफ केजी ऑफ सॉल्वंट. सो हाफ केजी बिकम्स 500 ग्रॅम, 500 ग्रॅम. तर 100 ml, दिस इज रॉंग. 1000 इट इज फॉर 1 मोलर, 1 मोल, पण देर इज अ हाफ मोल. 500 ml, दिस इज रॉंग. 500 ग्रॅम सॉल्वंट, दिस इज करेक्ट. हा नीटचा क्वेश्चन 2022 2022. गेट इट? Which of the following dependent on temperature? Temperature dependent कौन है? Temperature dependent. Molarity, mole fraction, weight percentage. Molarity, it's a temperature dependent. Molarity माहिती ना, volume divided by volume. Volume dependent है, number of moles divided by volume.
How many grams? This is the numerical actually. How many grams concentrated nitric acid solution? This is too much easy question. 70% nitric acid. हा टेक्स्ट मध्ये सॉल्व क्वेश्चन ऍक्च्युअली सॉल्व आहे. सीबीएसई एनसीईआरटी में सॉल्व क्वेश्चन है. ठीक है, तो दीज आर द क्वेश्चन. ऍक्च्युअल क्वेश्चन हा एक्सपेक्टेड आहे थोडा, तर याच्या व्हॅल्यूज चेंज केल्या तर येस वी आर एबल टू सॉल्व द क्वेश्चन्स. नेक्स्ट पार्ट येतो यामध्ये. हा व्हेरी इम्पॉर्टंट, दॅट्स एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री. एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री चांगलं करून द्या आपण. त्याच्यावर क्वेश्चन येतात तुम्हाला. एक क्वेश्चन शुअर आहे एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री. तर हा जो चॅप्टर एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री याच्यावर एक क्वेश्चन येतो, दरवर्षी एक क्वेश्चन असतो. पण इम्पॉर्टंट काय करायचं तुम्हाला, पोल्युशन्स करायचे एन्व्हायरमेंटल मध्ये. पोल्युशन हा दॅट्स ॲटमॉस्फेरिक पोल्युशन्स आणि ट्रोपोस्फियर, स्ट्रॅटोस्फियर, ट्रोपोस्फियर, स्ट्रॅटोस्फियर. स्क्रीन विजिबल आहे ना, चेक करा बरं एकदा. ओके. ऑक्साइड्स ऑफ नायट्रोजन. त्यानंतर हाय कॉन्सन्ट्रेशन. हाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ SO2 leads to stiffness of flower bud. Oxides of nitrogen. Nitrogen dioxide is a textile fiber and the metals. These are the very harmful lung irritations. एक विचारतात तुम्हाला. आणि दॅट्स अ पर्टिक्युलेट पोल्युटंट कोण आहे. पर्टिक्युलेट म्हणजे कोण, पार्टिकल, मिस्ट, फ्यूम, स्मॉग. आणि गॅसेस कोण आहे. गॅसेस तुम्ही सांगता बरोबर, पण पर्टिक्युलेट नोट करा आपण. पर्टिक्युलेट. हायड्रोकार्बन्स मध्ये एक विचारतो क्वेश्चन. हायड्रोकार्बन्स आर द कंपाऊंड ऑफ द कार्बन अँड हायड्रोजन. आणि हायड्रोकार्बन्स हे कार्सिनोजेनिक आहे. दीज आर कार्सिनोजेनिक. Next is the carbon monoxide. Carbon monoxide, okay, this is the colorless, odorless, highly poisonous. Highly poisonous म्हणजे that's a carbon monoxide. And when the carbon monoxide combine with the hemoglobin, oxygen carrying capacity of blood is greatly reduced. So these are the question. Actually reduce or increase असं काय ते विचारते. And when that's in the pregnant woman have that's habit smoking, increase CO level may causes the premature birth and spontaneous abortions and the deformed babies. तर हे इम्पॉर्टंट आहे. 3 विचारतील आणि खालीपैकी कोणतं नाही ते विचारतील.
And the carbon dioxide is a non-toxic actually. Non-toxic, carbon dioxide is non-toxic. And that's the CO2 is responsible for the global warming also. It is responsible for global warming. Global warming and the greenhouse effect एक विचारतात तुम्हाला. Name the gases. The carbon dioxide, methane, ozone, chlorofluorocarbons, water vapors in the atmosphere. हाँ ते लक्षात ठेवा. These are the greenhouse gases. त्यांची एक लिस्ट बनवू आपण. मेक अ लिस्ट ऑफ द ग्रीनहाऊस गॅसेस ऑल. त्यामध्ये कार्बन मोनॉक्साईड हे विचारतील तुम्हाला. विच ऑफ द फॉलोइंग इज अ ग्रीन हाऊस इफेक्ट और नॉट. कार्बन डायऑक्साइड, मिथेन, ओझोन, these are the questions actually. So which gases causes the greenhouse effect? So these are the list. आणि त्यामध्ये वॉटर वेपर पण देतील तुम्हाला. वॉटर वेपर, CFC, ओझोन, मिथेन. ओझोन ग्रीन हाऊस गॅस आहे, लक्ष द्या. ओझोन and the carbon dioxide is a major contributor to global warming. CFC तर एक विचारतात तुम्हाला, लक्षात द्या. these are very important. आणि CFC damaging the ozone layer, chlorofluorocarbon. एअर कंडिशनिंग मध्ये वापरतात CFC. ऍसिड रेन एक याचा pH किती असतो? व्हॉट इज द pH ऑफ ऍसिड रेन? 5.6 व्हॅल्यू. तर व्हॅल्यू लक्षात ठेवा, 5.6 आहे. ऍसिड रेनची व्हॅल्यू 5.6 आहे. एक लक्ष द्या. आता जी नीटचा पेपर आहे ना, तो डायरेक्ट CBSE NCERT लाईन टू लाईन असेल. When the pH of rainwater drops below the 5.6, it is known as acid rain. This is IMP. आणि ऑक्साइड्स ऑफ नायट्रोजन आणि सल्फर. Acid rain damages the building and other structures made stone and metals. Taj Mahal हे विचारला गेला क्वेश्चन याच्या. बिकॉज ऑफ ऍसिड रेन. ठीक आहे. त्याच्यानंतर पर्टिक्युलेट नेचर्स ते करा आपण. पर्टिक्युलेट पोल्युटंट, स्मॉग असेल. स्मॉग, व्हॉट इज द स्मॉग? आणि स्मॉग मध्ये कोणकोणते? फोटोकेमिकल स्मॉग, क्लासिकल स्मॉग, त्यांचे एक्झाम्पल्स आणि फॉर्मेशन ऑफ फोटोकेमिकल स्मॉग. एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. फॉर्मल्डिहाइड, ॲक्रोलिन, पॅन लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. फॉर्मल्डिहाइड, त्यांचे एक्झाम्पल्स. फोटोकेमिकल स्मॉग कोणते आहे? एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे यामध्ये, व्हेरी इम्पॉर्टंट एक्झाम्पल्स आणि त्यांचे इफेक्ट्स. नंतर ओझोन लेयर डिप्रेशन्स, ओझोन होल आणि रिॲक्शन विचारतात. करेक्ट इनकरेक्ट मध्ये. जस्ट आयडेंटिफाय द रिॲक्शन पर्टिक्युलरली. आणि ही एक हायपोक्लोराइड, डिप्लेशन ऑफ ओझोन लेयर.
नंतर वॉटर पोल्युशन्स हे नॉर्मल आहे, पॅथोजन्स, ऑर्गॅनिक वेस्ट, वॉटर पोल्युशन्स मध्ये डीओ स्टँड फॉर डिझॉल्व ऑक्सिजन, तो 10 पाहिजे, 10 ppm. त्याच्यात लिमिटिंग व्हॅल्यू लक्षात ठेवा. आणि हा टेबल एक मायक्रो ऑर्गॅनिझम डोमेस्टिक 6 ppm. जर का कॉन्सन्ट्रेशन डिझॉल्व ऑक्सिजन 6 ppm असेल तर फिशची ग्रोथ इनिबिट होते. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. नंतर बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड म्हणजे बीओटी, हा क्वेश्चन विचारला गेला एकदा नीट मध्ये, हा क्वेश्चन विचारला गेला. आणि बीओटी व्हॅल्यू लेस दॅन 7 असेल तर हायली पोल्युटेड वॉटर, आणि 17 और मोर, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. क्लीन वॉटर ऍक्च्युअली, क्लीन अँड द हायली पोल्युटेड वॉटर. व्हॅल्यू लक्षात ठेवा, या व्हॅल्यू विचारता कट ऑफ व्हॅल्यूज ऑप्शन मध्ये. मॅच द फॉलोइंग साठी क्वेश्चन असतं ते. केमिकल पोल्युटंट, आता फ्लोराइड्स, तर हे जे इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑफ ड्रिंकिंग वॉटर आहे, इट्रोफिकेशन पण इम्पॉर्टंट आहे. आणि देन ह्या व्हॅल्यूज, यांचे व्हॅल्यूज किती असतात, कट ऑफ व्हॅल्यू 1 ppm आणि 2 डिके. आणि एक लक्षात ठेवा, कॅल्शियम हायड्रॉक्साईड, कॅल्शियम फ्लोराईड, फ्लोरोॲपेटाइट, आणि हा हायड्रॉक्सी ॲपेटाइट आहे, फ्लोरोॲपेटाइट, हायड्रॉक्सी ॲपेटाइट. फ्लोराईडचं कॉन्सन्ट्रेशन 2 ppm, 10 ppm ओव्हर. आणि लीड साठी 50 ppb. लीड सर्वात जास्त टॉक्सिक आहे, व्हेरी डेंजरस. सल्फेट, आणि लीड कॅन डॅमेज द किडनी, लिव्हर, हे लक्षात ठेवा. सल्फेट. ओके, हाऊ मच व्हॅल्यू ग्रेटर दॅन द, ओके दॅट्स अ 500 ppm व्हॅल्यू. एक्सेसिव्ह सल्फेट. नायट्रेट काय, दॅट्स अ 50 ppb. हे मॅक्झिमम लिमिट आहे, दॅट्स द मॅक्झिमम लिमिट ऑफ नायट्रेट. आणि जर का जास्त असेल तर ब्ल्यू बेबी सिंड्रोम, हे इम्पॉर्टंट आहे हा ना, हे लक्षात ठेवा आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. क्वेश्चन याच्यावर सेट होऊ शकेल तुमचा. ब्ल्यू बेबी सिंड्रोम मध्ये व्हॉट इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द नायट्रेट, आणि ह्या व्हॅल्यूज, दिस आर द मॅक्झिमम व्हॅल्यू. हा टेबल लक्षात द्या, टेबल महत्वाचा आहे, लक्षात द्या. टेबल IMP. पेस्टिसाइड्स, नंतर पेस्टिसाइड्स सॉइल पोल्युशन्स मध्ये DDT इज बॅन, माहिती ना, नॉन बायोडिग्रेडेबल आहे. सोडियम क्लोराइड, आर्सेनेट. आणि इंडस्ट्रियल वेस्ट मध्ये एक येतं, इंडस्ट्रियल वेस्ट. हर्बिसाइडची नावं लक्षात ठेवा. ते विचारता विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ हर्बिसाइड, विच ऑफ द फॉलोइंग इज इन्सेक्टिसाइड्स. आणि स्ट्रॅटेजीज टू कंट्रोल द एन्व्हायरमेंटल पोल्युशन. वेस्ट मॅनेजमेंट. आणि हा थोडा ग्रीन केमिस्ट्रीचा एक पार्ट इन्क्लूड आहे, माहिती ना, एवढा थोडाच आहे फक्त. ग्रीन केमिस्ट्री तुम्हाला जास्त आहे पाहिजेमध्ये, सीईटी मध्ये जास्त आहे. ग्रीनचे प्रिन्सिपल्स, होल प्रिन्सिपल्स, पण ते पण विचारता येऊ शकता, लक्ष द्यायचं. मिनिमम पोल्युशन. ग्रीन केमिस्ट्री क्वेश्चन एक अपेक्षित आहे. कारण हा नवीन पार्ट आहे थोडा. ओके, न्यू पार्ट ऍड झालाय. जे टॉक्सिक आहे, हायली टॉक्सिक कोण आहे, बेन्झीन, टोलिन, कार्बन टेट्राक्लोराइड. Okay, it is not used. So water and supercritical CO2 is used. It is safe solvent. And the green chemistry in day-to-day life, tetrachloroethene, solvent in dry clean. Okay, this is carcinogen.
liquefied carbon dioxide is used. Liquefied carbon, halogen is solvent by liquid CO2. Okay, hydrogen peroxide is also used. Bleaching the clothes. Laundry, which gives a better result. Bleaching paper साठी hydrogen peroxide. Chlorine also used, but chlorine is not used right now. It is a hydrogen peroxide is used. Synthesis of chemicals, ethanol. And a green solution to clean, okay, that's a turbid water. त्याच्यामध्ये powder or the kernels of the tamarind seeds has been used. This is very important. Okay, tamarind seed लक्षात ठेवा, tamarind seeds. Nut cell is a cost-effective approach which involves the reduction in the material, energy consumption, waste generation. Okay. Finish. Okay, what is the question? Environmental chemistry. Okay, this is a question from the last year, 2022. The pollution due to oxides of sulfur get enhanced due to presence of particulate matter, ozone, hydrocarbons, hydrogen peroxide. What is the answer? Sulfur get enhanced. Particulate matter, ozone, hydrocarbon, hydrogen peroxide. Match the following. Match the list. Okay, this is the question from NEET exam 2022. Match the list with list 1, list 2. Acid rain, smog, ozone depletion, tropospheric pollution. Acid rain. If you match anyone, will get the C is the first. This is that's a monument. Na calcium carbonate म्हणजे कोण? Marbles of the Taj Mahal. And H2SO4 acid. The C is the first. C first. If you match the C first, yes, we'll get the answer. Number 3rd. So please note down. This is very important. Deterioration of the monuments. Which of the following statement is not true about the acid rain? Acid rain मध्ये true नाही आहे. It is harmful for plant. Correct है. Causes no damage to monument. No damage. No damage to monument. Not true. Which among the one that is not a greenhouse gas? यांच्यापैकी कोणता greenhouse gas नाही आहे? Not a greenhouse gas. Nitrous oxide, sulfur dioxide, ozone, methane. Which of the following is a sink of CO? CO साठी sink काय असणार आहे? Microorganism present in the soil, ocean, plants, hemoglobin. Which of the following statement not true? Dissolved oxygen, ppm, and the acid rain water higher than 6 is not an acid rain. pH of acid water higher than 6.5. This is actually not true, na? Which one of the following is not a common component of photochemical smoke? Ozone, acrolein. Okay, these are the questions on the environmental chemistry. ठीक आहे, आपण सॉल्व करा क्वेश्चन ना याच्यातले. देन येस, दिस आर द क्वेश्चन्स एन्व्हायरमेंटल केमिस्ट्रीचे आणि रीड करा लाईन टू लाईन.
त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटल नंतर मेटलर्जीचा एक चॅप्टर आहे, मेटलर्जी. तर जनरल प्रिन्सिपल्स अँड आयसोलेशन, मेटलर्जी. पी ब्लॉक मध्ये 13, 14 आहे आणि 15 एक आहे. 13, 14, 15 मेटलर्जी. ऑर्गॅनिक मध्ये टेक्निकचा पार्ट आहे, हायड्रोकार्बनचा एक पार्ट आहे थोडा, इक्विलिब्रियम आणि क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट अँड द पिरियॉडिसिटी. ठीक आहे. तर मी तुम्हाला मेटलर्जीचा क्वेश्चन शो करेन. मेटलर्जी तर हा एक चॅप्टर इम्पॉर्टंट आहे लक्षात. मेटलर्जी याच्यावर क्वेश्चन येतात भरपूर तुम्हाला. मेटलर्जी की जो वेगळा आहे लक्षात, नीट मध्ये मेटलर्जी वेगळा आहे. त्यासाठी ओर्स करा, ओर्स इम्पॉर्टंट आहे. हा नीटचा क्वेश्चन, नीट 2022. देन मॅच द फॉलोइंग, हिमॅटाइट, मॅग्नेटाइट, कॅलमाइन, नंतर दॅट्स क्योनाइट. कॅलमाइन तुम्ही एक जरी मॅच करू शकले ना तर यस विल गेट द आन्सर. कॅलमाइन झिंक कार्बोनेट आहे, मग सीचं सेकंड आहे. मग सीचं सेकंड असेल तर हे दोन ऑप्शन कट होतात, फर्स्ट आणि थर्ड ऑप्शन कट होतात. आता अजून एक मॅच करा, माहिती का, केओलाइट. केओलाइट म्हणजे कोण, ॲल्युमिनियम. केओलाइट म्हणजे डायरेक्ट डीचं फोर्थ आहे केओलाइट, पण डीचं फोर्थ दोन्ही वेळेस आले, म्हणजे दिस इज नॉट अ करेक्ट वन. ओके, अजून एक मॅच करायला लागेल. आता हिमॅटाइट आणि मॅग्नेटाइट. आता Fe3O4 का Fe2O3? हिमॅटाइट माहिती ना, Fe2O3 हिमॅटाइट. Fe2O3 एचं थर्ड. येस, ए थर्ड असेल आणि ए फर्स्ट. हिमॅटाइट आणि मॅग्नेटाइट. बॉक्साइट Fe2O3 हिमॅटाइट मध्ये, दॅट्स नंबर थर्ड. ए टू थर्ड, फोर्थ. दिस इज युअर आन्सर. येस, एक लक्षात घ्या, इफ यू मॅच एनी वन विल ओके रूल आउट द टू ऑप्शन, आणि इफ यू मॅच एनी टू will definitely give the answer. The maximum temperature that can be achieved in the blast furnace. Blast furnace maximum temperature 2200 आहे. आणि तुमच्या सीईटी मध्ये लक्ष द्या, सीईटी ला हेच लिहायचं 2000 केल्विन. सीईटी साठी 2000 केल्विन लिहायचं, कारण सीईटीच्या टेक्स्ट मध्ये 2000 केल्विन आहे आणि सीबीएसई एनसीईटी ला 2200 आहे. गेट इट इवन. तर प्लीज हा पॉइंट नोट करून घ्या आपण. Which one of the following method can be used to obtain highly pure metal? Highly pure metal from the following: electrolysis, chromatography, distillation, zone refining. Zone refining. Which of the following reaction is a metal displacement reaction? Metal displacement reaction कोणती? Metal displacement. This is the aluminum and chromium, aluminum chromium. आणि इथे zone refining घ्या आपण. पण सॉल्व करा प्लीज आपण. हो, आपण सॉल्व करा थोडे. मी ते आन्सर देईनच तुम्हाला, पण तुम्ही सॉल्व करा. तुम्ही ऍटलिस्ट एकदा पहा, टेक्स्ट ओपन करा आपण सीबीएसई एनसीईटी. त्याच्यानंतर बोरॉन, टीन, नंतर मेथड्स. हा क्वेश्चन आयएमपी क्वेश्चन आहे. मेथड्स: व्हॅन अर्केल, मॉन्ड, लिक्वेशन, झोन रिफायनिंग. देन मॅच करू शकता तुम्ही. टीन निकेल कशासाठी, लिक्वेशन टीन. बोरॉन, मॉन्ड प्रोसेस, झोन रिफायनिंग. झिरकोनियम, टीन, निकेल, बोरॉन. Identify the correct statement from the following: 4% carbon, wrought iron, blister copper, vapor phase, nickel, Van Arkel, pig iron molded into variety of shape. Easy question आहे. Which one is the malachite? Malachite म्हणजे कोणता ओर आहे? ओरचा टेबल करा आपण. ओरचा टेबल इम्पॉर्टंट आहे. Considering Elingan diagram, which metal can be used to reduce the alumina? Elingan diagram. Extraction of gold and silver involve leaching with cyanide. Silver is later recovered by displacement with zinc. Distillation, zone refining, displacement of zinc. आपण चेक सॉल्व करा प्लीज हे सर्व क्वेश्चन. हो, ऍटलीस्ट तुम्ही सॉल्व करा, चेक करा आणि एनसीईटी सीबीएसई पहा थोडं एकदा.
मी सॉल्व्ह करून देईन, पण यस आपण पुन्हा केलं पाहिजे ना ते. नंतर मॅच द फॉलोइंग 2016चा आहे, सायनाइड प्रोसेस. गोल्डला वापरता येते, सायनाइड गोल्ड. प्रोथ प्रोटेशन, सल्फाइड, ड्रेसिंग ऑफ झिंक सल्फाइड, झोन रिफायनिंग. सायनाइड प्रोसेस कशाला, एक्स्ट्रॅक्शन ऑफ गोल्डला. एचं फोर्थ, ए फोर्थ असेल तर यस विल डेफिनेटली गिव्ह द आन्सर. आणि प्रोथ प्रोटेशन कोणला, ड्रेसिंग ऑफ बीचं सेकंड, बी सेकंड. आणि झोन रिफायनिंग अल्ट्रा प्युअर, डीचं फर्स्ट. हायस्ट सिनॉप्सिस नोट्स मिळतील तुम्हाला शुअर. सिनॉप्सिस नोट्स मिळतील सीईटीच्या. हो, टेलिग्राम चॅनलला मिळतील तुम्हाला. ओके. Metals are usually not found as a nitrates in their ores. Metal nitrates are highly unstable. Metal nitrates are highly soluble in water. The metal oxide which cannot be reduced to metal by carbon. Fe2O3, Al2O3, PbO, zinc oxide. Okay. Yes, please solve the question. These are the questions. तर क्वेश्चन सॉल्व करा आपण. हे सर्व हे IMP क्वेश्चन लक्ष द्या. आणि ओर्सचा टेबल एक करा आपण. ओर्स, हो तुमच्याकडे CBSE NCERT टेक्स्ट असणार आहे. CBSE NCERTच्या टेक्स्ट मध्ये ओर्सचा टेबल आहे. तो ओर्सच्या टेबल मध्ये तर बरेचसे क्वेश्चन सॉल्व होतील आणि मार्क करून घ्या आपण. देन इज देयर एनी डाऊट? ओके, तर राहिलेले बाकीचे चॅप्टर्स ते नेक्स्ट सेशन मध्ये कंप्लीट करू आपण. पण आज जे इम्पॉर्टंट दिलेत मी तुम्हाला तेवढे इम्पॉर्टंट करा. तुम्हाला एक एक, ओके, प्रत्येक चॅप्टरला एक एक क्वेश्चन मिळेल. दॅट्स वन क्वेश्चन फॉर द इच चॅप्टर फॉर नीट एक्झामिनेशन, पर्टिक्युलर नीट एक्झामिनेशन. दोज आर द फॉर द नीट एक्झामिनेशन. प्लीज प्रिपेअर फॉर दॅट वन. Okay, is there any doubt? Okay, thank you for joining us.